Good morning, all of you. In this lecture, we will start our unit number 2, audit planning. So our first question is, what is mean by audit planning? Explain its objective. Okay, planning हे आपण कशासाठी करतो? What is mean by planning? कोणतीही गोष्ट स्मूथली कंडक्ट होण्यासाठी, राईट? ऑडिटिंगच्या फर्स्ट चॅप्टर मध्ये आपण काय लर्न केलं होतं? What is mean by auditing and its various types, then objective, right? And then types of error, types of fraud, secret reserve, windows dressing, अशा काही इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आपण युनिट नंबर फर्स्ट मध्ये लर्न केलं. ऑडिटिंगच्या इंट्रो मध्ये आपण सांगितलं होतं, ऑडिटिंग इट इज द सिस्टमॅटिक एक्झामिनेशन इन द बुक्स ऑफ अकाउंट, राईट? काही स्टुडंटला माहितच नाहीये आपलं ऑडिटिंग एक सब्जेक्ट पण आहे ना, सो त्याने तरी निदान पहिल्या चॅप्टर मध्ये काय झालेलं आहे हे थोडंसं हायलाइटेड माहित असावं. दॅट्स वाय आपण थोडीस रिवाइज करूया आधी शॉर्ट मध्ये. ऑडिटिंग म्हणजे आपण काय लर्न केलं होतं? ऑडिटिंग इज द सिस्टमॅटिक एक्झामिनेशन इन द बुक्स ऑफ अकाउंट अँड शोईंग ट्रू अँड फेअर पिक्चर ऑफ द ऑर्गनायझेशन. ओके, ऑडिटिंगच्या अंडर काय केलं जातं? तर कंपनीची ट्रू अँड फेअर पिक्चर काय आहे हे शो केलं जातं किंवा एक स्पेसिफिक त्या कंपनीला रिमार्क हा दिला जातो. हे आपण इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये बघितलं. त्याच्यानंतर आपण बघितलं ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिटिंग. ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिटिंग क्लासिफाईड इंटू 2 कॅटेगरी, ज्यामध्ये प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आहेत आणि सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह आहे. ओके, सो प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिटिंग इज शोईंग ट्रू अँड फेअर पिक्चर. ट्रू अँड फेअर पिक्चर हे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आहे ऑडिटिंगचं. अँड सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह मध्ये आपण काय बघितलं होतं? सेकंडरी ऑब्जेक्ट ऑफ ऑडिटिंग इज शोईंग और फाइंड आउट फ्रॉड अँड एरर, ओके, इन द बुक्स ऑफ अकाउंट. बुक्स मधले जे काही फ्रॉड आहेत किंवा जे काही एरर आहेत हे फाइंड आउट करण्याचं काम सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिटिंगच्या अंडर केलं जातं. त्याच्यानंतर आपण बघितलेलं आहे टाइप्स ऑफ फ्रॉड. डिटेल लर्न केलं आपण. टाइप्स ऑफ फ्रॉड मध्ये टाइप्स ऑफ प्रिन्सिपल बघितले आपण. त्याच्यानंतर ओमिशन आहे, कमिशन आहे, कॉम्पन्सेटिंग आहे, ओके, डुप्लिकेशन आहे. हे आपण टाइप्स ऑफ फ्रॉड मध्ये एरर मध्ये बघितलं. टाइप्स ऑफ फ्रॉड मध्ये बघितलं होतं आपण मॅनिप्युलेशन ऑफ अकाउंट, मॅनिप्युलेशन ऑफ कॅश. ओके, याच्यामध्ये काही फ्रॉड आहेत हे गुड्सचे होतात, काही फ्रॉड आहेत हे कॅश मध्ये होतात. असं ओव्हरऑल आपण फ्रॉड मध्ये लर्न केलं होतं. त्याच्यानंतर आपण कॉन्सेप्ट लर्न केली. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट मीन्स विंडोज ड्रेसिंग, राईट? सो विंडोज ड्रेसिंग जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बऱ्याच वेळी रिपीट होणारी कॉन्सेप्ट आहे. विंडोज ड्रेसिंग मीन्स शोईंग रॉंग पिक्चर ऑफ द ऑर्गनायझेशन. म्हणजे जसं आपण म्हणतो की एखाद्या बाहेरून बघितलेली गोष्ट ही नेहमीच अट्रॅक्टिव्ह वाटते, पण जेव्हा आपण ऍक्च्युली त्या बुक मध्ये जातो तेव्हा त्याचं पिक्चर हे प्रॉपर असेल असं नाही. दॅट मीन्स शोईंग पिक्चर ऑफ दी रॉंग. विंडोज ड्रेसिंगचं इंटेन्शन काय असतं? जेव्हा तुम्हाला एखाद्या इन्व्हेस्टरना अट्रॅक्ट करायचं असतं किंवा जे स्टेक होल्डर आहे त्यांना अट्रॅक्ट करायचं असतं, दॅट टाइम विंडोज ड्रेसिंग ही पद्धत काय केली जाते ऑर्गनायझेशन मध्ये जनरली फॉलो केली जाते. त्याच्या अपोजिट जी मेथड आहे जी आहे सिक्रेट रिझर्व्ह. सिक्रेट रिझर्व्ह मध्ये आपण काय बघितलं होतं? तर कंपनी काय करते, आपला जो फंड आहे हा सिक्रेटली लपवून ठेवते. हा कशासाठी लपवला जातो? तर जे काही तुमचा टॅक्स आहे हा अवॉइड करण्यासाठी. ओके, जेव्हा तुम्हाला टॅक्स पे करायचा नसतो किंवा तुम्हाला डिव्हिडंड डिक्लेअर करायचा नसतो किंवा तुमचा प्रॉफिट आहे पण तुम्हाला तो डिस्ट्रीब्यूट करायचा नाहीये, दॅट टाइम सिक्रेट रिझर्व्ह तुम्ही तुमचा रिझर्व्ह तो लपवून ठेवलेला असतो किंवा सिक्रेटली काय केलेलं आहे तर तो तुम्ही मेंटेन केलेला आहे. सो दिस इज ऑल अबाउट ऑडिटिंग युनिट नंबर फर्स्ट. क्लिअर? रिवाइज केल्यानंतर लक्षात येते का आपण काय काय लर्न केलं होतं? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. गुड, व्हेरी गुड. सो स्टार्ट करूया आपण. ऑडिट प्लॅनिंग. प्लॅनिंग म्हणजे आपण काय बघितलं होतं? मॅनेजमेंट मध्ये तुम्हाला आठवत असेल, इन शॉर्ट प्लॅनिंग जी कुंटची खूप फेमस डेफिनेशन आहे. अकॉर्डिंग टू कुंटस, प्लॅनिंग इज डिसाइडिंग इन ऍडव्हान्स. प्लॅनिंग आपण काय करतो? तर ऍडव्हान्सली डिसाइड करतो. सो प्लॅनिंग इज डिसाइडिंग इन ऍडव्हान्स what to do, how to do, when to do and where is to be do. ओके, सो हेच आपण ऑडिटिंग मध्ये बघणार आहोत. सो ऑडिट प्लॅनिंग रेफर्स टू द प्लॅनिंग बाय द ऑडिटर. आता हे जी प्लॅनिंग आहे हे कोण करणार आहे? तर ऑडिटर करेल, लक्षात ठेवा. सो ऑडिट प्लॅनिंग रेफर्स टू द प्लॅनिंग बाय द ऑडिटर
to enable then the conduct effective audit in an efficient and timely manner. जे तुम्ही फायनल ऑडिट कंडक्ट करणार आहात हे कुठेतरी स्मूथली कंडक्ट होण्यासाठी टाइम मध्ये कंडक्ट होण्यासाठी तुम्ही काय करताय तर ऑडिटिंग हे करताय. ओके, सो ऑडिट प्लॅनिंग refers to the planning by the auditor for the purpose of smoothly conducting of final audit in timely manner. Is it clear? Is it clear? Yes, ma'am. First, second sentence clear झाला असेल तर write down. First, second sentence complete झाला असेल तर write down करा. Audit planning refers to the planning by the auditor for the purpose of smoothly conducting of final audit effectively, smoothly conducting of final audit effectively and timely manner. ओके, आणि मग ऑडिटर ह्या प्लॅनिंग मध्ये कुठे फोकस करेल? जनरली ऑडिटर फोकस ऑन एरिया, स्कोप, डेप्थ ऑफ ट्रान्झॅक्शन, टाइम टू बी डिवोटेड, पर्सन टू बी डिप्लॉयड, एक्सेट्रा एक्सेट्रा. ओके, फर्स्ट सेकंड कंप्लीट झालं का बघा सेंटेन्स? Yes, ma'am. Yes, ma'am. Audit planning prepared by auditor. Then the purpose of audit planning is smoothly conducting of final audit effectively and timely manner. Generally auditor focus on कशावरती फोकस करतोय तो तर ते पॉइंट फक्त ऍड करा ज्यामध्ये ऑडिटर एरिया वरती फोकस करेल. एरिया, स्कोप, डेप्थ ऑफ ट्रान्झॅक्शन, टाइम, ऑडिटर स्टाफ, एक्सेट्रा एक्सेट्रा. फक्त एका ब्रॅकेट मध्ये जे ऑडिटिंग प्लॅनिंग केलं जातं हे ॲश्युअर्ड स्टँडर्ड 300 हे मेन्शन करा. ओके, स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग 300. चलो नेक्स्ट डिरेक्टली ऑब्जेक्टिव्हचं हेडिंग द्या. ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिट प्लॅनिंग. ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिट प्लॅनिंग. इंट्रो इनफ आहे ना? Yes, ma'am. Ma'am. बोला फटाफट. हा, सेम टाइमला लिहून घ्या. मी डिक्टेट करायला थांबणार नाही परत. डिक्टेशन साठी स्पेशल वेळ दिला जाणार नाही. जेव्हा मी एक्सप्लेन करते तेव्हा जे इम्पॉर्टंट आहेत, हायलाइटेड आहेत ते पॉइंट मी सांगते. सो सेम टाइमला लिहून घ्या. नेक्स्ट हेडिंग द्या ऑब्जेक्टिव्ह ऑफ ऑडिट प्लॅनिंग. So audit planning involves establishing the overall audit strategy for the engagement and developing an audit plan. ओके, सो आता ऑडिट प्लॅनिंग मध्ये काय आहे? एका स्पेसिफिक थिंग साठी ऑडिट करताय का तुम्ही? नाही. दॅट मीन्स हिअर इन्क्लुड्स ओव्हरऑल ऑडिट स्ट्रॅटेजी. तुम्हाला ऑडिट कशा पद्धतीने कंडक्ट करायचं आहे, तुमचा स्टाफ कोणता आहे, एरिया कोणता आहे. जेव्हा तुम्ही ते ऑडिट कंडक्ट करायला जाणार आहात दॅट टाइम तुम्ही कोणती मेथड चूज कराल? फॉर एक्झाम्पल सॅम्पलिंग मेथड आहे किंवा जे टाइप्स ऑफ ऑडिटिंग आहे त्यामध्ये तुम्ही कुठे फोकस करणार आहात, ऍज वेल एज इंटरनल कंट्रोल सिस्टीम चेक कराल का, व्हॉट एव्हर इट मे बी. सो हिअर इन्क्लुड्स ओव्हरऑल ऑडिट स्ट्रॅटेजी. Okay, so audit planning involve establishing the overall audit strategy for the engagement and developing an audit plan. So adequate planning benefit the audit of financial statement in several ways. जेव्हा तुम्ही तुमचं ऑडिटिंगचा प्लॅन प्रॉपर असणार आहे तेव्हा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी काय होईल, त्याची हेल्प होईल आणि त्याचे बेनिफिट्स बघायला मिळतील. तर ते कोणते आहेत? वन बाय वन राईट डाऊन. It helps the auditors to devote appropriate attention to important area of the audit. Okay, it helps the auditors to devote the appropriate attention.
म्हणजे जसं की आपल्याला माहिती आहे, when we find out financial position of the company, that time we will choose journal entry or balance sheet. सांगा बरं, जागे आहात का सगळे? मी काय Balance क्वेश्चन sheet. विचारला तुम्हाला आता? जर आपल्याला कंपनीची फिनान्शियल पोझिशन चेक करायची आहे, तर आपण कोणत्या बुकला इम्पॉर्टन्स देऊ? Balance sheet. Balance sheet. बॅलन्स Balance शीट. sheet. सिंपल थिंग आहे ना, राईट अंबर मेरी? म्हणजेच जेव्हा आपलं अटेन्शन क्लिअर आहे, जेव्हा आपलं एम क्लिअर आहे, दॅट टाइम ऑडिटिंग प्लॅनिंग हेल्प the auditor to devote appropriate attention to important area of the audit. Okay. Second काय सांगितलेलं आहे बघा, it helps the auditors to identify and resolve potential problem on timely basis. जर काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह केले पाहिजेत ऑन अ टाइमली बेसिस, हे सुद्धा हेल्प करण्याचं काम तुम्हाला काय करायचं आहे, तर ऑडिट प्लॅनिंगच्या सहाय्याने करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमच्या ऑडिट प्लॅनिंग मध्ये तुमच्या लक्षात आलं की तुमच्याकडे किती वेळ आहे, तर 2 days आहेत फॉर कंडक्टिंग ऑडिट. तर ह्या 2 days मध्ये तुम्हाला कशा पद्धतीने ऑडिटिंग करायचं आहे आणि जे काही प्रॉब्लेम तुम्ही फाइंड आउट करणार आहात त्याबद्दल तुम्ही काही सजेशन पण देताय कंपनीला, तर ते सजेशन कसे दिले पाहिजे. ओके, जे काही रिमार्क आहेत, जे रिपोर्ट रायटिंग आहे, व्हॉट एव्हर इट मे बी रिगार्डिंग ऑडिटिंग, त्या गोष्टी कशा टाइमली बेसिस मेंटेन करणार आहात, दिस इज ऑल्सो बेस्ड ऑन युअर ऑडिट प्लॅनिंग. और इनडायरेक्टली आपण काय म्हणतो, ऑडिट प्लॅनिंग हेल्प डिरेक्टली काय करणार आहे, तुम्हाला ऑडिटरला हेल्प करेल टू आयडेंटिफाय अँड रिसॉल्व द पोटेन्शियल प्रॉब्लेम ऑन अ टाइमली बेसिस. पॉइंट नंबर 3. Point number 3. Planning help the auditor to properly organize and manage the audit engagement so that it is performed in an effective and efficient manner. Okay, so auditor help the planning help the auditor to properly organize and manage the audit engagement. जसं की आपण म्हणतो, ऑडिटर स्वतः कधी म्हणजे फॉर एक्झाम्पल काय सांगू शकतो आपण, हा, ऑडिटर ना एक इंडिव्हिज्युअल पर्सन आहे, इंडिपेंडंट पर्सन आहे, पण तो सगळ्या गोष्टी एकटा हँडल करतो का हो ऑडिटिंगच्या? प्रॅक्टिकली माहिती आहे का तुम्हाला ह्या गोष्टी? ऑडिटर कॅन नॉट और डू नॉट कंट्रोल ऑल थिंग बिकॉज ही अपॉइंट हिज स्टाफ. ओके, तो काय करेल, त्याच्या स्टाफला अपॉइंट करेल. जसं आपण पहिल्या पार्ट मध्ये पण बघितलेलं आहे, ऑडिटर अपॉइंट हिज स्टाफ किंवा त्याचे जे असिस्टंट आहेत त्यांना तो काय करेल, अपॉइंट करेल. दॅट्स व्हाय हियर सेड प्लॅनिंग हेल्प द ऑडिटर टू प्रॉपरली ऑर्गनाइज अँड मॅनेज द ऑडिट एंगेजमेंट. तुम्हाला ऑडिट प्रॉपरली एंगेज करायचं आहे, बुक्स ऑफ अकाउंट सगळे चेक करायचे आहेत, देन ज्या इम्पॉर्टंट थिंक आहेत त्या हायलाइट करायच्या आहेत, काही थिंक आहेत त्या तुम्हाला वर्किंग नोट वरती मेन्शन करायच्या आहेत, अँड देन तुम्हाला रिमार्क द्यायचा आहे. ओके, सो दिस इज व्हेरी लेंदी प्रोसेस. मग ही जी लेंदी प्रोसेस आहे, जी तुम्हाला 2 days मध्ये कम्प्लीट करायची आहे, ही कशी कराल तुम्ही? तुमच्याकडे जो स्टाफ आहे त्यामध्ये तुम्ही काय कराल, काही वर्क डिस्ट्रीब्यूट कराल. दॅट मीन्स प्रॉपरली ऑर्गनाइज अँड मॅनेज द ऑडिट, प्रॉपरली मॅनेज कराल. पण हे कधी लक्षात येईल तुमच्या, जेव्हा तुम्ही प्लॅनिंग केलेलं आहे प्रॉपर तेव्हा. That means planning help the auditor to properly organize and manage the audit engagement so that it's performed its effective and efficient manner. Are you getting my point? Yes, ma'am. Yes, ma'am. Chalo, next point. Planning assist in the selection of engagement team. आता इथे तुमचं क्लिअर होईल पॉइंट. प्लॅनिंग असिस्ट in the selection of engagement team members with appropriate level of capacity, capability and competence in response to anticipated risk and the proper assignment
ऑफ वर्क टू देईन. म्हणजे जसं तर तुम्हाला माहिती आहे की सीएच्या अंडर काम करणारे खूप सारे कॉमर्सचे आपले स्टुडंट पण असतात बघा, है ना. जेव्हा ऑडिटर एखाद्या कंपनीमध्ये ऑडिटिंग करायला जाईल, म्हणजे सीए चार्टर्ड अकाउंटंट ऑडिटिंग करतो हे सगळ्यांना माहितच आहे, जे न्यूली आपले काही स्टुडंट आहेत. सो हे चार्टर्ड अकाउंट काय करतात, त्यांच्या टीमला घेऊन जातील सोबत. आणि फॉर एक्झाम्पल एखादा न्यू कॉमर्स ग्रॅज्युएट झालेला पर्सन आहे, तो काय करतोय तर ऑडिटरला हेल्प करतो. तर त्याची कपॅबिलिटी तुम्ही ओळखून काय कराल, त्याला त्याचं टास्क असाइन कराल. सपोज तुमच्या अंडर काम करणारा एखादा कॅन्डिडेट आहे किंवा एखादा मेंबर आहे, त्याच्याकडे अप्रोप्रिएट नॉलेज आहे, म्हणजेच तुम्ही त्या ऍज पर देअर नॉलेज, त्याच्या नॉलेजनुसार तुम्ही त्याला काय कराल, टास्क द्याल. ओके. सो काय सांगायचं आहे, प्लॅनिंग असिस्ट द सिलेक्शन ऑफ एंगेजमेंट टीम मेंबर्स विथ अप्रोप्रिएट लेवल ऑफ कपॅबिलिटी अँड कॉम्पिटन्सी टू रिस्पॉन्स टू अँटिसिपेटेड रिस्क. म्हणजे असं नाही की अरे न्यूली अपॉइंट झालेल्या कॅन्डिडेटला आपण सांगितलं की तू वर्किंग पेपर मेंटेन कर, त्याची कपॅबिलिटी आहे का वर्किंग पेपर मेंटेन करण्याची, सगळ्या गोष्टी हायलाइटेड लिहून ठेवण्याची? नाही, त्याला आधी एक्सपिरियन्स घेण्याची गरज आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी कधी तुमच्या लक्षात येतील, जेव्हा तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग कराल, तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्ही काय कराल, प्रत्येकाची कपॅबिलिटी ओळखाल. अँड हिअर वी असाइन द टास्क ऍज पर दी टीम मेंबर कपॅबिलिटी अँड रिड्यूस रिस्क. जर काही रिस्क असेल ती ऑटोमॅटिक काय होणार आहे, तर इथे कमी होणार आहे. इज इट क्लिअर? Yes, Yes, ma'am. ma'am. Yes, ma'am. लिहून घेताय ना सेम टाइमला? Yes, ma'am. Yes, ma'am. ओके. Yes, ma'am. Then point number 5, adequate planning facility, the direction and supervision of engagement team members and the review of their work. काय सांगितलेलं आहे बघा पॉइंट नंबर 5 मध्ये, adequate planning facility sorry, adequate planning facility, the direction and supervision of engagement टीम मेंबर अँड द रिव्ह्यू ऑफ देअर वर्क. म्हणजे जेव्हा आपण प्लॅनिंग करतो तेव्हा आपल्या लक्षात येईल, ओके इतका टास्क आपला कम्प्लीट झालेला आहे अँड दिस टास्क नॉट फुलफिल और नॉट कम्प्लीटेड. So proper planning provide to our proper direction as well as supervision and to take a review of their work. तुम्ही तुमच्या मेंबरचा रिव्ह्यू पण घेऊ शकता. अरे हा, मी एका कॅन्डिडेटला हे इतकं काम दिलं होतं, त्याने ते प्रॉपर केलेलं आहे का? हिअर वी टेक अ रिव्ह्यू. देन डायरेक्शन कसं देईल, सपोज आपण एक 10 कामं त्या प्लॅनिंग मध्ये मेन्शन केली होती, त्यामधली 2 कामं आपली कंप्लीट झालेली आहेत, 2 वर्क आपले कंप्लीट झालेले आहेत. देन रिमेनिंग जे आहेत ते कशा पद्धतीने करायचे आहेत. हिअर ऑडिट प्लॅनिंग प्रोव्हाइड प्रॉपर डायरेक्शन, सुपरविजन अँड रिव्ह्यू ऑफ देअर टीम वर्क. इज इट क्लिअर? Yes, ma'am. ओके. Yes, ma'am. लास्ट पॉइंट लिहून घ्या, इथे ऍड नाही ऍक्च्युली तो. इट असिस्ट where applicable in coordination of work by auditors of companies and experts. It assists where applicable in coordination of work by auditor of companies and expert. याचं लास्ट सेंटेन्स लिहून घेतलेत ना, पॉइंट नंबर 6. Yes, ma'am. ओके. त्याचं मिनिंग कोण सांगेल सांगा बरं. जर तुमचा पहिला चॅप्टर लक्षात असेल तर तुम्ही सांगाल त्याचं मिनिंग. इट असिस्ट वेअर ऍप्लिकेबल in coordination of work by auditor of companies and expert. अंबर किंवा मेहक सांगू शकाल का? प्राची आहे का?
सांगा बरं. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की इंटरनल कंट्रोल सिस्टीम इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर कंडक्टिंग ऑडिट. जर इंटरनल कंट्रोल सिस्टीम कंपनीची स्ट्रॉंग असेल, that time auditor follow or auditor prefer test checking method or sampling method, right? सो कंपनीने कशा पद्धतीने त्यांचं इंटरनल ऑडिट कंडक्ट केलेलं आहे, त्यांच्या कंपनीमध्ये जर एखादा पर्सन दोज आर एक्सपर्ट इन कंडक्टिंग ऑडिट, त्याची सुद्धा हेल्प तुम्ही घ्याल. हे तुमच्या कधी लक्षात येईल, जेव्हा तुम्ही ऑडिट प्लॅनिंग प्रॉपरली मेंटेन कराल, प्रॉपरली फ्रेम कराल, दॅट टाइम ओनली. Okay, so internal control system, internal check, then sampling. This is also very important thing in auditing. आणि हे आपण प्लॅनिंग मुळे क्लिअर करू शकतो. ओके, सो टेक अ 1 minute. आधी पॉइंट आपण रीड करा तुम्ही, थोडीशी रिव्हिजन घेऊ अँड देन वी विल स्टार्ट अवर नेक्स्ट क्वेश्चन. ओके, सो क्वेश्चन नंबर 2 आहे आपला, एक्सप्लेन overall audit plan. Explain overall audit plan, or what factor are to be considered by an auditor while developing an audit plan. अशा पद्धतीने क्वेश्चन तो चेंज होऊन तुम्हाला विचारला जाईल. What factor are to be considered by developing audit plan. जेव्हा तुम्हाला ऑडिट प्लॅन प्रिपेअर करायचा आहे, that time auditor follow or auditor consider such a point. मग ते कोणते पॉइंट आहेत? Terms of audit engagement, nature and timing of report, legal requirement, accounting policy, new accounting and auditing pronouncement, identification and significance of audit area, setting up of materiality level, condition requiring special attention, degree of reliance, rotation of emphasis on specific audit area, audit evidence, involvement of other in audit and staffing requirement. Okay, so हे सगळे फॅक्टर तुम्ही काय करताय, when we developing audit plan, जेव्हा तुम्ही ऑडिट प्लॅन प्रिपेअर करताय, that time here auditor consider such a factor. So one by one बघूया आपण. 7 पॉइंट फक्त आपल्याला बघायचे. पॉइंट नंबर फर्स्ट, टर्म्स ऑफ ऑडिट एंगेजमेंट, स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट. टर्म्स ऑफ ऑडिट एंगेजमेंट मध्ये तुम्ही कोणते पॉइंट ना इम्पॉर्टंट द्याल बघा. एक मिनिट. स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट. So the letter of engagement specifying the scope of audit work. Section 227 of the Companies Act laid down the scope of audit work. In this case, the non-statutory audit, the letter of engagement laid down the scope of audit work. जेव्हा तुम्हाला तुमचा ऑडिट प्लॅन प्रिपेअर करायचा आहे, दॅट टाइम हिअर ऑडिटर शुड कन्सिडर स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट, ज्या की तुम्हाला फॉलो कराव्याच लागतील. जसं आपण काय म्हणतो, स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट इज अ कंपल्सरी, जिथे तुम्हाला रूल्स रेग्युलेशन असणार आहे. सो स्टॅच्युटरी रिक्वायरमेंटचं सेक्शन लक्षात ठेवा, सेक्शन 227. सो हिअर ऑडिटर फर्स्टली कन्सिडर स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट फॉर कंडक्टिंग ऑडिट. ऑडिट कंडक्ट करण्यासाठी तुमच्या रिक्वायरमेंट काय आहे हे आधी तो कन्सिडर करेल. सेकंड पॉइंट, नेचर अँड टायमिंग ऑफ रिपोर्ट अँड अदर कम्युनिकेशन. तुमच्याकडे जसं तुम्हाला सांगितलं की जर तुमचं फायनल ऑडिट आहे तर बेसिकली तुम्हाला 2 days किंवा 3 days दिले जातात. 2 days मध्ये तुमचं ऑडिटिंग हे कम्प्लीट करावं लागतं. तर ह्या 2 days मध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी रन करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी कम्युनिकेट करायच्या आहेत, रिपोर्ट कधी प्रिपेअर करायचा आहे, तो कोणाकडे सबमिट करायचा आहे, व्हॉट एव्हर इट मे बी, ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींवरती आधी फोकस करावा लागेल, राईट. सो द टर्म्स ऑफ एंगेजमेंट डिसाइड द रिपोर्ट टू बी गिवन बाय द ऑडिटर. फॉर ड्राफ्टिंग ऑडिट प्लॅन, टायमिंग ऑफ द रिपोर्ट इज इम्पॉर्टंट. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय आहे, टायमिंग ऑफ द रिपोर्ट, जे तुम्हाला प्रिपेअर करावंच लागेल. So for example, the listing of certificate from the auditor regulating compliance of the corporate governance is necessary. This certificate is also required with the director's report with the same to the shareholders.
It also to be sent to the stock exchange along with the annual return. जसं आता तुम्हाला सांगितलं मी, आपण जे स्टॉक एक्सचेंज किंवा त्या गोष्टी लर्न केल्या, लिस्टेड कंपनी आपण लर्न केली, तिथे सुद्धा ऑडिटिंग केलं जातं. जे क्रेडिट रेटिंग कंपनी रिमार्क देण्यासाठी, त्या इंटेन्शनने जेव्हा तुम्ही ऑडिटिंग करताय की तुम्हाला लिस्टिंग हवं आहे, ओके, एखाद्या तुम्हाला लिस्टिंग हवं आहे, तर त्या इंटेन्शनने जेव्हा तुम्ही ऑडिटिंग करताय तेव्हा तुमचा रिपोर्ट हा कुठे कुठे सबमिट होण्याची गरज आहे. ह्या गोष्टी आधी तुम्ही क्लिअर करा. दॅट मीन्स सिम्पल थिंग हिअर वी डिसाइड द स्कोप ऑफ ऑडिट or the objective or the purpose of audit. म्हणजे जर तुमचं ऑब्जेक्टिव्ह आहे टू फाइंड आउट एरर or टू शोईंग द फिनान्शियल पोझिशन, तर तुम्ही बाकीचे बुक्स न चेक करता त्या स्पेशल बुक्स वरती कॉन्सन्ट्रेट करा. देन प्रिपेअर रिपोर्ट अँड द रिपोर्ट इज सबमिटेड टू. कुठे कुठे करावे लागणार आहे त्या गोष्टी आधी क्लिअर करा ऍज पर युअर टाइम. आर यू गेटिंग माय पॉइंट? Yes, ma'am. Okay. Legal requirement. For developing audit plan, consider all legal requirement is also necessary. जसं आता लास्टच एक्झाम्पल घेतलेलं आहे, लिस्टेड कंपनीचं जर लिगल रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही चेक काय करणार आहात, त्या कंपनीचे कॅपिटल पेड अप कॅपिटल किती आहे. ओके, सो इट मे बी लिगल रिक्वायरमेंट हिअर वी शुड कन्सिडर. नेक्स्ट, अकाउंटिंग पॉलिसी ऑफ द क्लायंट अँड एनी चेंज देअर इन. जसं आपण सांगतो की कंपनी नॉट फॉलो सेम अकाउंटिंग पॉलिसी इन एव्हरी इयर, समटाइम कंपनी चेंज अकाउंटिंग पॉलिसी. तर असं जर काही असेल तर त्या क्लायंट कंपनीने अकाउंटिंग पॉलिसी कोणत्या यूज केलेल्या आहेत किंवा कोणत्या प्रेफर केलेल्या आहेत, जर काही चेंज केल्या असतील तर त्या गोष्टी तुम्ही काय करता, इथे चेक करता. ओके, सो ऍज अंडर कशाच्या अंडर हे तुम्ही बघताय, अकाउंटिंग पॉलिसी ऑफ द क्लायंट. म्हणजे हायलाइटेड ज्या थिंग आहेत ह्या तुम्ही इग्नोर नाही करू शकत तुमच्या प्लॅन मध्ये, ह्या तुम्हाला कन्सिडर कराव्याच लागतील. नेक्स्ट, न्यू अकाउंटिंग अँड ऑडिटिंग प्रोनाउन्समेंट. द फिनान्शियल स्टँडर्ड शुड बी प्रिपेअर बाय द मॅनेजमेंट as per their requirement of the accounting standard. So the auditor work has